पुढे येऊचे विरेश बोरकार, दाजीबाब साळकार, अंतोन वाज, बोमानेस रेजिनाल्ड लॉरेन्सो. सगळ्यांक मला काळजा साम देव बरें करूं म्हणटा. आज केंद्रीय रस्तो आनी महामार्ग मंत्री आदरणीय श्री नितीनजी गडकरी हांच्या हस्तुकी जुवारी पुलाचेर जावपी ट्विन टॉवर्सच्या कामाची पायाभरणी जातली. सगळ्या लागी मागता ही उपकार करून माचेर बसका घेवची. आदरणीय नितीनजी गडकरी, आदरणीय डॉक्टर प्रमोदजी सावंत, आदरणीय श्री श्रीपाद भाऊ नाईक, आदरणीय श्री माविनजी गुदिनो, आदरणीय सदानंद शेठ तानावडे, आदरणीय सभापती श्री रमेश बापतावडकर, आदरणीय श्री सुदीनजी ढवळीकर, तसेच आदरणीय श्री सुभाष फळदेसाय, आदरणीय अंतोन वाज, आदरणीय दाजी साळकर, बोमानेस रेजिनाल्ड लॉरेन्स, बोमानेस विरेश बाब बोरकर, बोमानेस दिगंबर बाब कामत, तसेच एग्ना क्लिटस मॅम IAS कलेक्टर साउथ, श्री उत्तम पार्सेकर PC PWD, ऐश्वर्या कोरगांवकर एक्टिंग सरपंच विलेज पंचायत चिखली, गिरीश बाब बोरकर चेअरपर्सन MMC, तसेच RO NHAI अंशुमली श्रीवास्तव सर, RO मॉर्थ मनीष असाटी, PD NHAI मिस्टर COP फुर्तादो, PD मॉर्थ विशाल पांडे. सगळ्यांनी बसका घेवची. चिखलीच्या या सभागृहात पायाभरणीची कार्यावळ हांगा संपन्न जातली. जुवारी न्हंय आणि त्या वाठारातल्या सैमाचे दर्शन घेवप हाचे फुडें शक्य जातले असो ट्विन टॉवर हो देशातलो एकूच प्रकल्प आणि हो प्रकल्प आदरणीय गडकरीजींचे सपन आशिल्ले की हो गोंयांत जावचो आणि ते आज पुराय करपाच्या नदरेंतल्यान पावला मुखार घालप जाला ही खऱ्यांनीच खोशयेची गजाल. हांव मागता आदरणीय पंचायत तशेंच ट्रान्सपोर्ट मंत्री श्री माविनबाब गुदिनो हांचे लागीं की तांणी सगळ्यांक येवकारचें. देव बरी सांज आवडता सगळ्यांक. आज एक हांव समजता एक इतिहासीक दीस आमचे गोंयचे खातीर. ऑब्झर्वेटरी टावर्स अँड व्ह्यूइंग गॅलरीज ऑन न्यू जुवारी ब्रिज हे फंक्शन आमचे मध्ये उपस्थित आसा युनियन मिनिस्टर फॉर रोड अँड सरफेस ट्रान्सपोर्ट. आणि खऱ्यांनी म्हणल्यार जाता की एकदम गोंयचे मोगी आणि जेणे इतले काम केल्ले आसा आख्खे देशाक आणि गोंयचो मोग खूब भाशेन दाखयलो आसा बाब नितीन गडकरीजी. तशेंच आमचे यंग अँड डायनॅमीक आणि यशस्वी हांव म्हणपाक शकता चीफ मिनिस्टर गोंयचे डॉक्टर प्रमोद सावंत, आमचे सभापती बाब रमेश तवडकर, आमचे ऑनरेबल मेंबर ऑफ पार्लमेंट राज्यसभेचे आमचे आदले प्रेसिडेंट पक्षाचे बाब सदानंद तनावडे, आमचे भाऊ आणि आमचे हांव समजता प्रेमाचे इतले वर्सां नॉर्थ गोवा लिडरशीप करता मेंबर ऑफ पार्लमेंट म्हूण आणि आता युनियन मिनिस्टर आणि कितलेशे पोर्टफोलियो तेणे भोगला सेंटरासून. आमचे बाब श्रीपाद भाऊ तशेंच आमचे एलायन्स पार्टनराचे आमचे सरकारान सदांच शामील
मुझे सरकारान स्वतः शामिलूच ते आणि आमच्या सरकारान गट शामिल आमचे बाब सुधीर बाब दवलीकर तसेच आमचे माझे मंत्री ईस्ट बाब सुभाष फळदेसाय आमचे आमदार आमचे माझे शेजारचे बाब एंथनी वाज तसेच एसपीडीएचे चेअरमॅन आणि माझे शेजारचे एमएलए माझे मित्र बाब दाजी कृष्णा सालकर माझे ईस्ट आणि माझ्या आयडीसीचे चेअरमॅन तसेच कुर्तोरींचे आमदार बाब एलेक्स रेजिनाल्ड लॉरेन्सो आमचे आदले मुखेलमंत्री आणि मडगावचे एमएलए बाब दिगंबर कामत तसेच बाब वीरेश बोरकर सांतांद्रेचे मनोदीक आमदार आमचे फर्स्ट सिटीजन मुर्मुगावचे बाब गिरीश बोरकर आमचे एच पंचायतीचे एक्टिंग सरपंच तसेच महिला अध्यक्ष दाबोलीचे बाय ऐश्वर्या कोरगांवकर बाब उत्तम परसेकर चीफ इंजिनियर PWD सगळे आमचे कलेक्टर बाब एग्ना क्लिटस आमचे सेंट्रल ऑफिशियल्स मोर्टाचे तसेच बाकी सगळे ऑफिसर हांगा उपस्थित आमचे चोड बीजेपीचे प्रेमी जिल्हाचे मेंबर पंचायतीचे पंच मेंबर डेप्युटी सरपंच आणि बाकीचे सगळे हिंगा उपस्थित मानेस्त आमचे सगळे लोक गोंयान हांव समजता जायते भाशेन इतिहास केला आणि कितली प्रगती आम्ही पळयत आसा कितली प्रगती आम्ही केला विकास केला सबंद गोंयान आमकां दिसता पूण हो विकास पळयतना एक सगळ्याहून महत्वाची आणि व्हडली गजाल म्हणल्यार हितून सगळ्यांचो व्हडलो वांटो आमी म्हणटा द बिगस्ट शेअर हे करपा खातीर कोणाचोच आमचे गोंयान केंद्र आसून आसा जाल्यार आमचे प्रधानमंत्रीचे फाटल्यान जो मंत्री खरे मोगान कितें तरी ना म्हणना गोंयचे खातीर सगळ्याहून जास्त काम करून दिलो आसा तो आमचो बाब नितीन बाब गडकरी आमकां ब्रिज कितलेशे तेणे करून दिले रुंदीकरण रस्त्यांचे करून दिले इन्फ्रास्ट्रक्चराचे जे बांदकाम आसता टू इम्प्रूव्ह द क्वालिटी ऑफ लायफ ऑफ द सिटीजन्स ऑफ द स्टेट आमचे बाब नितीन गडकरीन आमकां करून दिले आणि आज आमकां असले म्हणजे टायटल मेळटा द मोस्ट डेव्हलप्ड स्टेट द बेस्ट स्टेट आणि कितें कितें आमकां एवॉर्ड इंडिया टुडे म्हणनाका बाकीचे सगळे कडेन एन्व्हायरमेंटा बाबतीन बरे रस्ते इन्फ्रास्ट्रक्चर आमकां मेळत आसा आणि हे मेळटा तेन्ना आमच्या सरकारान लेड बाय डॉक्टर प्रमोद सावंत आमी फुडें वचत आसा पूण आज हांव म्हणटा हो खरें रेड लेटर डे एक सगळ्याहून महत्वाचो कित्याक म्हणटा बांदकाम तरी आमी करतलेच रस्ते तरी आमी बांदतलेच बाकीचे जे आमी म्हणटा विकासाचे पावलां स्किम्यो आमी करतलेच पूण फुडलो विचार करून गोंय कशें आमी फुडें व्हरपाक शकता आमचे मेन स्टे ऑफ गोवा इज टुरिजम आमी आमचे टुरिजमान जगता सगळ्याहून व्हडली इंडस्ट्री ती मायनिंगा फाटल्यान आणि आज आमी टुरिजमाचेर जेन्ना जगता आमचे तर्फेन चिंतून गोंयचे बरे कल्याण जावचे सगळे लोक पॅरिसा वयता आयफल टावर पळोवपाक वयर उंचायेचेर सावन पळोवपाक मेळटा आख्खे पॅरीस आज आमचे गोंय सेंट्रल गोवा जे आमी म्हणटा जे कुट्टाडे ब्रिजार आज ते टावर कोणे येवजिले करपाक आणि आज तेजो बुन्यादीचो फातर आमी घालता आणि काम कोमेस केल्ल्या भाशेन none other than श्री नितीन गडकरी युनियन मिनिस्टर जेन्ना हांव आयकॉनिक टावर म्हणटा लोक पॅरिसा वयता आयफेल टावर पळोवपाक आणि आमकां गोंयकारांक केदे व्हडले भाग्य आमचेच शेजाऱ्याक म्हणल्या जाता आमचे गोंय ल्हान उत्तर सावन दक्षिण वयता दक्षिण सावन उत्तर वयता आणि तेणे इतले बरे रोड केला एक वर्सा एकू वरान वा 1.5 वरान प्रवास करपाक शकता फ्रॉम वन एंड टू अनदर एंड आणि मदे आयकॉनिक टावर वे यू कॅन व्यू एंटायर गोवा द ब्युटिफुल गोवा गॉड ब्लेस स्टेट डेट आय कॉल इट हे कोणे करून दिला हे आमच्या सरकारान एलॉंग विथ युनियन मिनिस्ट्री आणि
बाब नितीन गडकरीचे खालार हे इतले बरे करताना जेन्ना हांव म्हणटा टुरिझम इज द मेन स्टे आमचे टुरिझमाक लागून आमी जगता पूण आज आमी पळयता इतले आमी बेस्ट प्रेफर्ड डेस्टिनेशन सुद्धा आसतना आमी पळयता गोंयांत थोडी नेगेटिव्हिजम येवपाक लागिल्ले आसा आनी आमी खऱ्या अर्थान पळयल्यार हांव तरी सांगपाक सोदतां आमचे टुरिझम फुटफॉल जे आमी म्हणटा येवपाचे टुरिस्ट भायरसून आसून दी आमचे इंडियेसून आसून दी मातशें कमी जाता कित्याक आर वी ओवर प्रायस्ड हो एक विचार येता हो कोणाचो दोष न्हू हो प्रत्येक जाणांचो दोष आमी केन्ना टॅक्सीकारांकूच आमी दोष दिता आनी टॅक्सीकारांचो सगळ्यान व्हडलो वांटो आसा हितून टुरिस्टांक एनॉय करपाक टुरिस्टांक जे ओव्हर चार्जिंग करून बरे बिहेवियर ना करता तांकां त्रास करून खरे टुरिस्ट येवपाक सोदना पूण तेंची एकट्याची ब्लेम न्हू आज एअरलायन्स ओव्हरचार्ज करता आज आमी जाणा जावपा जाय हॉटेल्स आमचे 5 स्टार आसून दी बाकीचे ओव्हरचार्ज करता आनी तेका लागून आज गोंयांत दुसरेच भाशेन एक वातावरण तयार जाला एज इफ गोंयांत कोण येवपाक सोदना हे आमी बदलपा जाय आनी हे बदलपा खातीर हांव कित्याक आज रेड लेटर डे कित्याक म्हणटा आज मोस्ट इम्पॉर्टंट डे आयकॉनिक टावर्स आर कमिंग अप बाब नितीन गडकरी बाब प्रमोद सावंत आनी बाकी सगळे ट्राय करता हे ट्विन टावर येयले म्हूण जायना लोकांनी आपल्या विचारान बदल हाडपा जाय आनी हांव सदांच सांगता तशें डोंट किल द गूस दॅट लेज द गोल्डन एग आमी कोंबडी भांगाराचे तांतीन दिता इतले आमकां आमचें उत्पन्न जाता इकॉनॉमी वाडटा आमी कितें करता आमी तेच कोंबडे कातरून कितलेशे आमकां अंडे मेळटले भांगराचे अशें आमी करपा लागिल्ले आसा आज आमी ओळख घेवपा जाय जावं ते टॅक्सीवाले जावं ते हॉटेलवाले जावं ते रेस्टॉरंटवाले जावं ते शॉपकीपर आनी सगळे व्यवसाय हू आर रिलेटेड टू टुरिझम नाजाल्यार आमी शेणटले दुसरे भाशेन एक नेगेटिव्हिजम येयला बाब नितीन गडकरी इतले बरे काम करता माझे एक उतराक आनी आमच्या सरकाराचे एक उतराक आमकां फ्लायओव्हर काम चालू आसा डबोलीन टू क्विनीनगर आनी देर आफ्टर फ्रॉम आमचे मान्य मुख्यमंत्र्यान वेर्ना कंजेशन जावपा नाका म्हूण फ्रॉम शारायाट मोटर्स रायट अप टील वेर्ना ती राउंड सकला ती नागवा पिडना थिंगासून म्हणजे सकयल्यांनी ट्रॅफिक स्मूथ वयतली वयरीसून ट्रॅफिक जेन्ना मुर्मुगांव पोर्ट ऑथॉरिटी ऑफ मुर्मुगांव हार्बरसून वयतली सगळे स्मूथ जातले हे सगळे आमकां जेन्ना करून दिता हो सरकार थोडे आमचे समाजान लोक असे आसता तेंकडे पॉझिटिव्ह केन्नाच चिंतपा जायना ते सदांच आपले जीवनभर एक्टिव्हिजम करून येयल्ले आसा आज पदार सुद्धा पावल्या तांकां कोण ना बाबा आपण गोंय फुडें काडटलो काय फुडें व्हरतलो गोंयचे खातीर हिता खातीर बऱ्या पडटले काय ना कोर्टान गेले एक पेटिशन जाले तरी आसतना एक प्रॅक्टिकल डिसिजन नॅशनल हायवे आनी आमचे नेव्ही जे आसा तेणी घेयले एक प्रॅक्टिकल डिसिजन आनी जे म्हणटा वयरलेस जे खंय खरें देंवोवपा जाय हायट देंवली पूण म्हाका एकूच सांगपा जाय आय वॉन्ट टू टेल यू मिस्टर नितीन गडकरी they are saying all over the height we have very readily accommodated them yes we have to accommodate them because we want the bridge work to continue but it is surprising to me मला आश्चर्य वाटतं ते बगल में सायडीनूच व्हडली झाडां आसा सायडीनूच तेणीच परमिशन दिल्ली व्हडली बिल्डिंगां आसा तेन्ना ओएलएस लागना हो रूल तांकां लागना हे कितें कोर्टान फक्त सांगला यू सॉल्व द प्रॉब्लेम एमिकेबली आनी आमकां नॅशनल हायवे सांगता तुम्ही सकल आसा बांदलेले पिलर आहा तुम्ही मोडा दिस इज अ नॅशनल वेस्ट हे सारखे प्लॅनिंग जावपा जाय कोण पळय हे मुद्दम करता तांकां दे हॅव टू बी टेकन टू टास्क वाय शूड द सेंटर ऑर एनी गव्हर्नमेंट ऑथॉरिटी इवन इफ इट इज अ सेंट्रल ऑथॉरिटी स्पेंड मोर वेन इट इज नॉट नेसेसरी इट वॉज अ व्हेरी वेल थॉट आउट flyover to ease the congestion coming from Mormugao Port Authority. We are dreaming, Gadkari ji, to make Goa the largest trading hub and logistics and trading hub. We have brought in a new policy. If that has to happen, there has to be seamless movement of traffic
right from Murmungaon Port right up till Verna, touching the different highways. For this to happen, that flyover is required. Everybody has to cooperate. It is not that only National Highway will do everything. Thanks to your goodness, you have brought about a revolution in the entire country. It is said the development of a country is to be judged by the roads it has. Yes, you have brought about a sea change in the entire country. Today everybody is seeing it, and today the world is watching us. We can move, we can land our aircrafts on our highways, and that's how we recently taught Pakistan a lesson when they tried and removed the sindoor of innocent women. Even your highways came in handy, wherein you were able to land our sophisticated aircraft. We were prepared for anything. Even today, our Honorable Prime Minister is prepared. We are not going to keep quiet. As against this background, it is necessary we bring about positivity in our thinking. These activists who are turning to be detrimental to the development of states, to the development of our country, to the building of infrastructure, to build a good state, we have to call them out. You have to play a role. Society also has to play a role. Just keeping quiet and accepting even the good things being called bad, even the good things and good people being slaughtered on social media, all this has to stop. For that, all of you have to be active. And Goa has to look forward to real good development which this government wants and which the central government and the state governments are doing. It is not for nothing that we call it a double engine. आम्ही बेस्टेस्ट डबल इंजिन म्हणना. कितलो विकास जाला, कितलो विकास जायत आसा, दोन एअरपोर्ट जाल्ले आसा, बरे हायवे जाल्ले आसा, दोन रेल्वे आसा, आमकां बरो पोर्ट आसा, आमकडे कितें ना. वी हॅव टू रायज टू द ओकेजन. आनी म्हाका तरी खात्री आसा आमचो सरकार, आमची अजूनही 2 वर्सां उरली आसा, 2 वर्सां उरला म्हणटच लोकांक म्हणपाक मेळटलें खरेंच हे स्टेटीची बरी प्रगती हे सरकारान केला. हे स्टेटीची प्रगती बाब नितीन गडकरी सारखे मंत्र्यान केला, जे आख्खो देश पळयता, जे आख्खे गोंय पळयता. हे सगळे आमकां दिसून येतले. आनी हांव समजता आमचे जे आमी म्हणटा भांगाराचें गोंय सदांच आसपा जाय. भांगाराचें गोंय आमचें उरतलें आनी आमी भांगाराच्या अक्षरान बरयन धरतले. द बेस्ट डेव्हलप्ड अँड प्रोग्रेसिव्ह स्टेट विथ इन्क्लुसिव्ह ग्रोथ. सगळे लोकांक कितें ना कितें आसतलें. म्हणजे लोकां जे इन्फ्रास्ट्रक्चराचें बांदकाम जाता, कामां जाता, स्किमी आसता, प्रत्येक जाणाक कितें ना कितें फायदो आसतलो. आनी तेका म्हणटा पिपल्स गव्हर्नमेंट. अशें काम करपाची आमची सदांच इच्छा आसा. आमी काम करीत आसा. ओली तुमचे लोकांचो आमकां सदांच आशिर्वाद जाय. आनी तुमचे सगळ्यांचे वतीन हे बरे कामा खातीर आमकां सदांच फाटिंबो दिला, आमकां पुश केला, जाय ते फंड्स दिला. ना मागता आपण करता म्हणून सांगला. असलो मनीस जेन्ना आमचे आज मदें आसा, तुमचे सगळ्यांचे वतीन हांव तेका उनुनीत येवकार दिता. देव बरें करूं म्हणटा आनी सांगता की तुजे असले मंत्री हाडल्यार बरे देशाचे बरो विकास जातलो, आमचो बरो गोंयचो विकास जातलो. तुका परत सगळ्यांचे वतीन, म्हाजे वतीन खास करून कित्याक काय बरें तुवें म्हाका फ्लायओव्हरय दिला. हांव तुका चड आनी चड देव बरें करूं म्हणटा. चड देव बरें करूं. देव बरें करूं सर. मोमनेस्त माविन बाबगुदीन या माये मोगाच्या येवकारा खातीर. अशेच माये मोगाचे आनी म्होवाळ काळजाचे गोंयकार अतिथी देवो भव ही संकल्पना मनाकाळजा सावन मानतात आणि जीवान भावान पाळतात लेगीत. आम्ही सगळ्या भोवमानेस्तांचे फळांची परडी दिवन तांकां येवकार दिवया. मागता पीसी श्री उत्तम पार्सेकर हांच्या लागीं की तांणी भोवमानेस्त श्री नितीन जी गडकरी हांचे स्वागत करचें. तशेंच श्री मनीष असाटी एसी मॉर्थ स्वागत करतात आमचे आदरणीय मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोदजी सावंत हांचे. देव बरें करूं. विलेज पंचायत चिकालीची पंच मेंबर सुनीता यादव, पूनमचारी शैलेश मयेकर तशेंच काउन्सिलर एमएमसी श्रद्धा महाले सगळ्या भोवमानेस्तांचे स्वागत करतात. त्याचवरी डेप्युटी सरपंच बोगमाळो लॉरेना कुना हांकांय बी आफोणे दिता. स्वागत आसा भोवमानेस्त श्रीपाद भाऊ नायक हांचे.
आदरणीय रमेश तवडकर, आदरणीय श्रीपाद भाऊ नाईक, आदरणीय माविनजी गुदिनो, आदरणीय श्री सुदीनजी ढवळीकर, आदरणीय सुभाषबाब फळदेसाय, तसेच सगळ्या भौमानेस्त आमदारांचे बी आम्ही स्वागत करतात. गोयच्या राजकारणातले आणि समाजकारणातले एक ज्येष्ठ आणि श्रेष्ठ असे व्यक्तिमत्व म्हळ्यार आदरणीय श्रीपाद भाऊ नाईक. केंद्रीय राज्यमंत्री नवीन आणि अक्षय ऊर्जा. हांव तांच्या लागीं मागता सदांच उर्जावान अशें हें व्यक्तिमत्व तांच्या लागीं मागता की तांणी आपले मोलादीक विचार हांगा परगटावचे. नमस्कार. आजच्या या कार्यक्रमाक माचेर उपस्थित ज्यांनी गोंयच्या विकासाक कित्येक वर्सांपासून मोलाचो हातभार लायलो अशे नॅशनल हायवे आनी रोड ट्रान्सपोर्ट मिनिस्ट्रीचे मिनिस्टर माननीय श्री नितीन गडकरीजी, गोंय राज्याचे माननीय मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंतजी, माचेर उपस्थित गोंय राज्याचे सगळे मंत्री, राज्यसभेचे खासदार, सगळे आमदार, व्यासपीठाचेर बशिल्ले सगळे मान्यवर, समोर बशिल्ले मान्यवर आणि मोठ्या संख्येन उपस्थित या कार्यक्रमाक हाजरी लावपी गोंयच्या भावन आनी भयणींनो, सगळ्यांत पयलीं तुमचे सगळ्यांच्या वतीन माननीय नितीन गडकरीचे हांव अभिनंदन करतां. गोंयचो विकास जो आज आमी पळयतात ताचो उल्लेख बाब मोहिनान केल्लो आसा. खरोखरच गेली कित्येक वर्षां भारतीय जनता पार्टी जेन्ना खंय तरी सुरवातीच्या काळांत जेन्ना राजकारणाक उतरली आनी त्या वेळे पासून पार्टी जेन्ना महाराष्ट्रांत सरकार आयले, मंत्री म्हणून केंद्रांत मंत्री जाले तेन्ना पासून गोंयचेर एक विशेष दृश्टी दवरून जे जे कितें आमी गोंया खातीर मागलें तें पुरे करपाचें काम गेली कित्येक वर्सां, म्हणजे आतांच न्हय, केंद्रांत मंत्री आसा तेन्ना न्हय, पूण कित्येक वर्सां तांणी जो हातभार लायलो आसा. आनी म्हाका दिसता जशें मोहीन मोहन म्हणलें की प्रायम मिनिस्टराचे नंतर जर ह्या गोंयचेर खरें लक्ष दिलें, विकासाच्या बाबतींत लक्ष दिलें, जे जे कितें मागतात ते आमकां दिलें, ते आसात नितीन गडकरीजी. आज एक विशेष कार्यक्रमाचे फाउंडेशन स्टोन आमी घालतात. ऑब्झर्वेशन टॉवर्स आणि विविंग गॅलरी ह्या जुवारी पुलाचेर उबे करपाचें काम हें सुरू जाता. गोंय हें पर्यटन क्षेत्रांत बरेंच फुडें वता. गोंयचें नांव फक्त हिंदुस्थानाकच न्हय तर संपूर्ण जगांतले लोक ह्या आमच्या ल्हानशा राज्यांत येतात आणि पर्यटकांक खंय तरी लुबावण्या सारके काही जे आसात. निसर्ग तर परमेश्वरान आमकां दिल्लोच आसा. हांगच्या लोकांचो स्वभाव येयल्ल्या टुरिस्टां कडेन तांकां देवाच्या हातूंतल्यान पळप अशे पद्दतीची काही संस्कृती आसा, वेव्हार जो आसा, होय त्याच बरोबर खूब टुरिजमाक खंय तरी बरें फुडें व्हरपाचें एक कारण ठरता. अशा हातूंतल्यान आनी नवीन नवीन काही गोश्टी तांचे तकलेक आसतात आनी तातूंतल्यान जेन्ना पूल जाता तेन्नाच पूल जावचे पयलींच आमकां सांगताले की ह्या पुलाचेर अशे पद्दतीचे प्रोजेक्ट आमकां करपाक जाय. त्या हातूंतल्यान टुरिजमाचें आकर्शण आनी वाडटलें आनी गोंयच्या ह्या सगळ्या विकासाक आनी इल्ली उत्पन्न मेळून गोंयचो आनी ह्या पर्यटन क्षेत्रांक आनी विकास जातलो म्हणून आज हायवे आसतले, फ्लायओव्हर आसतले, पण खंयच काही कमी जायनासतना, कांयच कमी करिनासतना तांणी मोकळ्या हातांनी जे कितें आमकां सहयोग केल्लो आसा तो सहयोग गोंयकार केन्नाच विसरचे ना. आनी ह्याच खातीर येणारे काही हातूंतल्यान आमकां हो टॉवर आमकां हांगा आनी ही ऑब्झर्वेटरी आमकां पळोवपाक मेळटली आनी तातूंतल्यान निश्चितपणे टुरिजमाक आनी इल्लोसो वाव मेळटलो. आमकां सगळ्यांक ह्या गोश्टीचो विचार करूंक जाय. जशें मोविनान एक उल्लेख केलो टुरिजमाच्या बाबतींत एक वेगळे तरेचें वातावरण निर्माण करपाचो प्रयत्न. गोंयाचे
गोंयाचे हांव विरोधक म्हणना, परंतु तांकां काही अशी भितरल्यो गोष्टी सहन जायना, गोंय वयर सरचें सहन जायना, अशे तरेचे एक लॉबी आनी लोक आसात ते अशे तरेचे अपप्रचार करपाचे हातूंतल्यान आसात. म्हणून आमकां सगळ्यांक खंय तरी अलर्ट जावचे पडटले की हांकां लगेच तोंड दिवन गोंय आमचे सेकंड सोर्स, मायनिंग नंतर ट्युरिझम हो सेकंड सोर्स, आणि त्या हातूंतल्यान गोंयचें पर्यटन हें खंयच सकयल वचूंक दिवंक जायना, तें वाडत रावचें. आणि म्हणून जर सरकार सगळ्यो गोष्टी करता, राज्य सरकार प्रयत्न करता, केंद्र सरकार करता, नितीन गडकरी सारखे लोक आमकां मदत करतात, परंतु आमचो पब्लिकेचो जर सहयोग हाका आसचीना, जें कितें खरें आसा तें आमी उलोवचें ना किंवा हाका जर कावंटर करचें ना, जाल्यार फुडली परिस्थिती जी कठीण जावपाची आसा. आणि म्हणून सगळ्यांक अपील करता आयच्या हातूंतल्यान, आजच्या कार्यक्रमाच्या माध्यमातून आमी सगळे अलर्ट रावया आणि जो काही खोटो आरोप आणि विरोध जो कितें चलता ताका तोंड दिवन आमी आमचें जें वागणें आसा, अतिथी देवो भव हो जी आमची हें आसा ती हें दवरून जास्तीत जास्त ट्युरिस्ट हांगा येवचे, पर्यटक येवचे आणि गोंयच्या सगळ्या हातूंतल्यान कल्याण जावचें असो एक विचार आमी घेवन फुडें या. आज जास्त न उलयता आमकां ह्या संदर्भात सगळ्यांची भाशणां आयकूंक चीफ मिनिस्टर उलयतले, माननीय नितीन गडकरी उलयतले, ह्या संदर्भात आमकां म्हायती दितले, ती आयकुया. इतले 2 उतरां उलयता मागीर देव बरें सगळ्यांक देव बरें करूं म्हणटा. भारत माता की देव बरें करूं. मोमनेस्त श्रीपाद भाऊ, तुमचे मोलादीक विचार आयकुपाक मेळ्ळे ही खऱ्यांनीच खोशयेची गजाल. यानंतर विनंती करीन आदरणीय श्री नितीनजी गडकरी यांना की जुवारी पुलावरच्या मनोरम अशा टेहळणी मनोरा आणि निरीक्षण गॅलरी यांच्या भूमिपूजन समारंभाचा डिजिटल पद्धतीने आपण शुभारंभ करावा. आणि त्याचबरोबर हो पूल नेमको कसो आसतलो आणि तातूंत कितें सोयी सुविधा आसतल्यो हाजो एक व्हिडिओ हाच्या उपरांत तुम्ही पळोवपाक शकता. भारत के विकास की रफ्तार आज नए आयाम छू रही है और इसका बड़ा उदाहरण है गोवा में सड़क और हाईवे नेटवर्क का विस्तार. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी के डायनामिक लीडरशिप, माननीय केंद्रीय सड़क परिवहन एवं राजमार्ग मंत्री नितिन गडकरी जी और गोवा के मुख्यमंत्री प्रमोद सावंत जी की दूरदर्शिता के सम्मिलित नेतृत्व में गोवा की कनेक्टिविटी का चेहरा तेजी से बदल रहा है. नए एक्सप्रेसवे, हाईवे, फ्लाईओवर और चौड़ी सड़कों ने गोवा की कनेक्टिविटी को पहले से कहीं बेहतर बना दिया है. अब दूर दराज के गांव भी मुख्य शहरों से आसानी से जुड़ गए हैं. जहां एक ओर अटल सेतु जो मांडवी नदी पर बना है गोवा को एक नया ट्रैफिक फ्री रास्ता देने में मदद कर रहा है, वहीं दूसरी ओर जुआरी नदी पर बना नया जुआरी ब्रिज भी कनेक्टिविटी को और आसान बना रहा है. इस पुनर्निर्माण के युग में गोवा एक रोड मापदंड स्थापित कर रहा है जो बाकी राज्यों के लिए भी प्रेरणा बनेगा. आने वाला समय गोवा की सड़कों के साथ पूरे राज्य के उज्जवल भविष्य की ओर इशारा कर रहा है. गोवा के जुआरी नदी के किनारे को अब मिलने वाली है एक नई पहचान. जुआरी केबल ब्रिज के बीच बनने वाला देश का पहला ऑब्जर्वेटरी टावर, जिसकी आज नितिन गडकरी जी आधारशिला रखेंगे. ये भारत का अपनी तरह का पहला इंजीनियरिंग चमत्कार है जो अद्भुत डिजाइन और तकनीकी क्षमता का प्रतीक बनने जा रहा है. इस ऐतिहासिक परियोजना को सफल बनाने के पीछे केंद्रीय मंत्री नितिन गडकरी जी और गोवा के मुख्यमंत्री प्रमोद सावंत जी का अथक प्रयास और नेतृत्व मुख्य भूमिका में रहा है. इनके विजन और समर्पण से ये अद्वितीय प्रोजेक्ट साकार हो पाया जो देश के विकास में एक मील का पत्थर साबित होगा. इस परियोजना पर कुल 270.07 करोड़ रुपए का निवेश किया जाएगा. ये टावर ब्रिज के 2 पाइल कैप फाउंडेशन के ऊपर 128 मीटर की ऊंचाई पर खड़े होंगे और अपने आप में आर्किटेक्चर का अनूठा नमूना बनेंगे. अगर हम टावर की ग्राउंड फ्लोर की बात करें तो यहाँ पर पार्किंग, शानदार बैंक्वेट्स, बुफे, ब्रूअरी, रेस्टोरेंट, नाइट क्लब और लग्जरी स्टे होटल्स की सुविधा मिलेंगी.
टावर की पहली मंजिल पूरी तरह एयर कंडीशन्ड स्पेशलिटी रेस्टोरेंट होगी, जहां पर्यटक गोवा के स्वादिष्ट व्यंजन, भारतीय और अंतर्राष्ट्रीय खाने का आनंद ले सकेंगे। खाने के साथ साथ यहां से जुआरी नदी और गोवा का शानदार नजारा भी मिलेगा। दूसरी मंजिल पर खूबसूरत ओपन रेस्टोरेंट होगा, जहां बैठकर टूरिस्ट ताजी हवा और जुआरी सागर की लहरों की आवाज के बीच स्वादिष्ट भोजन का लुत्फ उठा सकेंगे। सबसे ऊपर ऑब्जर्वेटरी टावर फ्लोर बनेगा, जहां से टूरिस्ट पूरे गोवा का 360 डिग्री दृश्य देख सकते हैं। यहाँ एक आर्ट गैलरी भी होगी, जो गोवा की संस्कृति और कला को दर्शाएगी। टावर तक पहुंचने के लिए जुआरी नदी के दोनों किनारों पर खूबसूरत वॉकवे ब्रिज भी बनाए जाएंगे, जिससे टूरिस्ट आसानी से टावर तक जा सकेंगे। साथ ही दोनों टावरों के बीच बोट पार्किंग और मूवमेंट की भी व्यवस्था होगी, जिससे टूरिस्ट एक टावर से दूसरे टावर तक नाव के जरिए सफर कर सकेंगे। परियोजना के तहत हर टावर में 2 लिफ्ट्स होंगी, एक सर्विस के लिए और एक विजिटर्स के लिए। ये नया प्रोजेक्ट न सिर्फ गोवा को पर्यटन के मानचित्र पर एक नई पहचान देगा, बल्कि स्थानीय युवाओं को रोजगार और आमदनी के नए अवसर भी देगा। गोवा के विकास में ये टावर एक ऐतिहासिक कदम साबित होगा, जो आने वाले सालों में राज्य की अर्थव्यवस्था को नई उड़ान देगा। केंद्रीय मंत्री नितिन गडकरी जी द्वारा पण याक सगळ्याच मळांचेर सशक्त, सक्षम आणि स्वयंपूर्ण करपाचो हावेस बाळगिलो आणि ही मोख पुराय करतना तरणाट्यांचो हावेस, जाणट्यांच्या आदाराची बडी, खंय बायलांक लखपती दिदी जाल्यार खंय शेतकामती भावांक वा दिव्यांग भावा भयणांक मजतीचो हात, तशेंच हेरांक भलायकी सुरक्षा, सामाजिक सुरक्षा, आर्थीक सुरक्षा असो पुराय उदरगतीचो ध्यास घेतिल्ले आमचे तडफदार मुख्यमंत्री भरिल्ले सभेमाजार व्यक्त जाताना डॉक्टर प्रमोदजी सावंत. भारत माता की मातशे व्हडल्यान म्हणत नितीन गडकरीजी हांगासर आयल्या मोदीजी आयकपाक वचपाक जाय नेटान. भारत माता की, भारत माता की, मोदी जी आप आगे बढ़ो, गडकरी जी आप आगे बढ़ो. आजच्या या खाशेल्या कार्यक्रमाक म्हणजे ऑब्झर्वेटरी टॉवर्स अँड विविंग गॅलरीज ऑन जुवारी ब्रिज, खरें म्हणजे तुमकां सगळ्याकारांक, चिखलीकारांक आणि पुराय या मार्मागोवा तालुक्यातल्या 4 मतदारसंघा खातीर प्राऊड मोमेंट आशिल्लो असो प्रोजेक्ट आसा. तुम्ही खरं म्हणजे तुम्ही हक्काचे वा आपलो प्रोजेक्ट म्हणपाक जाय. ह्या प्रोजेक्टाचो आज आमी पायाभरणी सुवाळो करता आणि त्या सुवाळ्याक आमची स्ट्रॉंग लिडरशिप माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी आणि विजनरी लिडरशिप माननीय गडकरीजी आज हांगासर हजर आसात. आणि नेटान परत एकदा त्याच्या ताळयो वाजून तुम्ही सगळेजण स्वागत करात. आमचे केंद्रीय मंत्री श्रीपाद भाऊ नाईक, तशेंच आमचे गोंय राज्याचे सभापती बाब रमेश तवडकर, आमचे मिनिस्टर बाब माविन गुदिनो, सुभाष फळदेसाय, सुदीन ढवळीकर, आमचे राज्यसभेचे खासदार बाब सदानंद शेट तानवडे आणि व्यासपीठाचेर आशिल्ले बाकीचे सगळे आमदार, म्हज्या समोर उपस्थित आशिल्ले बाकीचे सगळे पंच, सरपंच, जिल्हा पंचायत सदस्य, काउन्सिलर्स विशेष करून, आणि म्हज्या मोगाळ भाव आणि भयणांनो आणि पत्रकार मित्रांनो, तुम्ही मुद्दामून पळयात. हांवें 2 गजाली मुद्दाम म्हटल्यो की इट इज अ स्ट्रॉंग लिडरशिप आणि विजनरी लिडरशिप. जोपर्यंत देशाक प्रखर नेतृत्व मेळना आणि विजनरी नेतृत्व मेळना तोपर्यंत अश्यो गजाली जावपाकूच शकना. आज देशाचे नेतृत्व एकदम स्ट्रॉंग आसा. माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी आणि गडकरी सारखे विजनरी लिडरशिप आसा, म्हणून तर अशा सारकिले प्रकल्प जे आसा पळय न्ही हे उदयास येता, जेचो कोणी इमॅजिनय करूंक शकना. हांवें कित्याक म्हटलां, माननीय मोदीजींच्या नेतृत्वाच्या सकयल माननीय नितीन गडकरीजी असल्या प्रोजेक्टांचो विचार करता. एक गजाल लक्षात घेयात, तो देशात खंयसरूच प्रोजेक्ट ना. म्हाका दिसता ग्लोबली फक्त आत्ता माविनान एक्सप्लेन करता आसतना आयफील टॉवर पॅरीस माविन पावला आसतलो आमचो, आमच्यातल्या कोणी अजून पावोकूय ना. गडकरीजीन फक्त पळयल्या, माविन एकटोच पावला, उरलेल्यांक माविन व्हरतलो केन्ना तरी, पण आता व्हरपाची गरज ना, हांगासरूच दाखयतलो म्हणटा तशें. हांवें कित्याक सांगलें, माननीय गडकरीजी जेन्ना जेन्ना फॉरेन कंट्रीत कितें तरी पळयता तांकां तेन्ना ह्या देशात करपाची तांची तकली निर्माण जाता आणि ते म्हणटा खंय करतले. आणि एक सांगता, तांकां इनोव्हेटिव्ह करपाची संकल्पना जेन्ना येता पळय न्ही तेन्ना पयले फावटी तांकां गोंय दिसता. म्हणून परत एकदा हांव तांचें खरोखरूच मनापासून अभिनंदन करता. कारण ते सातत्यात वेगवेगळ्यो गजाली जेन्ना जेन्ना मेळटा तेन्ना तेन्ना नवीन आयडिया दिता, नवीन कितें तरी सांगून वता आणि एकदम म्हणजे त्या
गोंयच्या बद्दल त्यांची एक वेगळीच म्हणजे माननीय गडकरी जी गेली 30 वर्सां सातत्यात राजकारण म्हणून गोंयांत येता म्हणजे भारतीय जनता पार्टीच्या सुरवातीच्या कामापासून तो आयज पर्यंत त्यांचो लागचो संबंध आसा आनी ताकाच लागून तांकां गोंय हे महाराष्ट्राच्या पेक्षा चड लागींशें दिसता म्हणून हांव तांचे मनापासून अभिनंदन करता. म्हणजे आफ्टर द नागपूर जर कोणाचेर प्रेम करता आसत जाल्यार ते गोंयाचेर प्रेम करता. हांव हे खरोखरूच म्हणजे मनापासून तुमकां सांगता कारण तांची गोंयच्या बद्दल विचार करपाची आनी संकल्पना जी आसा ही वेगळीच आसा. आतां बसल्या बसल्या तांच्यांनी म्हाका कितें सांगलें की ऑब्झर्वेटरी टॉवराचो डिझायन जो आसा पळय न्ही हो म्हणपा लागले गोंयच्या तुमचे सगळे आर्किटेक्ट आसा तांचें एक कॉम्पिटिशन घेयात. त्या कॉम्पिटिशनांतल्यान तांच्यांनी डिझायन करून दिवनी की कसो दिसतलो तो. ओके स्ट्रक्चर इज वेगळे बट तो डिझायन गोंयाक एकदम साम्य जावचो तो गोंयचो आपलोसो दिसचो आनी त्या कॉम्पिटिशनांतल्यान तो टॉवर जो आसा पळय न्ही हो गोंयाक एकदम बरो जातलो. खरोखरूच म्हणजे बरी संकल्पना आसा. आमी ज्या प्रोजेक्टाच्या उक्तावणा खातीर हांगासर आसा तुमी सगळ्या जाणांनी पळयला आसतलो की आतां पर्यंत गोंयांत म्हणजे जे जे इन्फ्रास्ट्रक्चर प्रोजेक्ट दिले ताजी जर हांव फक्त नॅशनल हायवेज आनी रोड हाजे सांगता म्हणजे पत्रादेवी पासून ते पोळ्या पर्यंत आनी मोल्या पासून ते परत आसा तशें दाबोळी पर्यंत आनी ताज्या भितरले सगळे रस्ते हांव जेन्ना आनी केरी पासून आतां तोय रस्तो धांवपाचो आसा बेळगाम विथ कनेक्टिंग अगेन टू द सांखळी. ओके तोय रस्तो ऑलरेडी इन पायपलायन आसा. पण हे सगळे नॅशनल हायवेज 33,000 कोटी रुपया आमी स्पेंड केल्या गोंयच्या बजेटाच्या पेक्षाय म्हणजे 1.5 पट चड म्हटल्यार जाता. इतके पयशे हे कदापि कोण विचारय करूं नाशिल्लो. फक्त आनी फक्त 2014 पासून ते 2025 पर्यंत 11 वर्साच्या कार्यकाळात 33,000 कोटी रुपया हे गोंयाक तांच्यांनी दिल्ले आसा. आमी आयचो जो प्रोजेक्ट करता बरेचशे फावटी आमी सांगलो की ऑब्झर्वेटरी टॉवर्स 2 टॉवर बांदता. त्या 2 टॉवराच्या मदीं ताची पुराय संकल्पना सांगता आसतना 360 डिग्री विविंग गॅलरीज आसतली. त्याच बरोबर ताका कॅप्सूल लिफ्ट आसतली डायरेक्टली म्हणजे दोनूय टॉवराक लिफ्ट आसतली. एकदां लिफ्टीचो बटन दामलो का 3 मिनटाच्या भितर वयर वयतले. म्हणजे बरेचशे जाण आतां गुजरात म्हणजे सरदार वल्लभभाई पटेल हांचो स्टॅच्यू पळोवपाक वता. म्हणजे देशभरातले लोक सगळो स्टॅच्यू पळोवपाक गुजरात वता. हो टॉवर जाल्या उपरांत पुराय देशभरातले लोक हे टॉवर पळोवपाकूच हांगा येतले मुद्दाम म्हणून सांगता. हांवें कित्याक सांगलें इट इज एन सेंटर ऑफ अट्रॅक्शन म्हणजे पुराय नो डाऊट ग्लोबली टुरिस्ट येतलो तो येतलोच बट आनीक एडिशनली मावेन टुरिस्ट कमी जाले म्हणटा एकदां टॉवर जाल्यार पुरो डबल टुरिस्ट येतले. तुका हांगासर आनीक म्हणजे टॅक्सी बिक्सी आहा तुका आनीक डबल घालच्यो पडटल्यो म्हाका दिसता. त्या खातीर अशा पद्दतीचे त्या टॉवराच्या वयर लिफ्ट तेकाच 2 फ्लोर आसतले. ओके ओपन एअर आनी कंडिशन तुमकां दाखयला तुमी सगळ्यांनी पळयला. वयर आर्ट गॅलरी आसतली ओपन रेस्टॉरंट आसतलो सकयल बाकीच्यो सगळ्यो फॅसिलिटीज आसतल्यो. दोनूय टॉवराच्या मदली वॉकवे आसतली. बोट पार्किंग हेवटेन तेवटेन टॉवराचेर येवपा खातीर बोट पार्किंग आसतली. स्मार्ट सेफ्टी CCTV सेक्युरिटी हे सगळे बाकी त्या लागपी अजुनूय बाकीच्यो सगळ्यो आसतल्यो. म्हाका दिसता ह्या प्रोजेक्टाची कॉस्ट ही टोटली 270 कोटी आसा. बट हो टोटल प्रोजेक्ट जो आसा बिल्ड ऑपरेट आनी ताज्या उपरांत ट्रान्सफर 60 वर्सां खातीर आमी दिलीप बिल्डकॉन ह्या कंपनी खातीर हो प्रोजेक्ट दिला. ते कम्प्लिटली 100% आपले पयशे घालून हो टॉवर बांदता आनी ते आपूण फुडली सगळो जो आसा प्रोजेक्ट ऑपरेट करतलो. सरकाराच्या तिजोरीचेर कसलोच एक सुद्दां म्हणजे ताण पडनासतर हो प्रोजेक्ट आमी कंप्लीट करता. तांच्यांनी म्हटलां की हो प्रोजेक्ट कंप्लीट जावपा खातीर 5 वर्सां लागतली. पण म्हाका दिसता ताज्याय पयलीं ते प्रोजेक्ट ते कंप्लीट करपाक शकतले कारण त्यांच्या खातीरय बी हो फक्त सरकाराचो प्रोजेक्ट न्ही तांचो स्वताचो प्रोजेक्ट है. आपका प्रोजेक्ट है हमारा प्रोजेक्ट आनी कंबायन दोनों का प्रोजेक्ट है. ह्या खातीर हांव म्हटलें की ते जाता तितके बेगीन हो प्रोजेक्ट जो आसा पळय न्ही ते कंप्लीट करतले. हो प्रोजेक्ट जाल्या उपरांत 2-3 गजाली आमी म्हणटा वीच वील बी द बूस्ट टू द इकॉनॉमी. तुमी मुद्दामून पळयात आसपास रावपी परिसरांत रावपी सगळ्यांच्या इकॉनॉमीक बूस्ट दिवपी आसतलो. हांगासल्यो इकॉनॉमीक एक्टिविटी वाडटल्यो एम्प्लॉयमेंट वाडटले. टॅक्सी आसतल्यो बोट आसतल्यो थंयसली एम्प्लॉयमेंट जनरेशन जी आसा पळय न्ही हे पुराय जातले. आनी परत एकदां म्हणजे ही सगळी एम्प्लॉयमेंट जनरेशन जी आसा आनी एम्प्लॉयमेंट हांगा लागतले तितके लोकल आनी हांगासल्याच लोकांक ते प्रिफरन्स दितले. हेय तेंच्या कडेन कंडिशन्स आसा 100% म्हणजे ताज्याय खातीर ते आमकां खूब बऱ्या पद्दतीची मदत जातली. आमी सातत्यात पळयता आसतना की अशा पद्दतीचे प्रोजेक्ट हे सदोदीत म्हणजे नॅशनल लेवलाचेर हायलायट जावपी हो प्रोजेक्ट आसा. म्हाका दिसता ह्या आयच्या प्रोजेक्टाच्या उपरांत आमी जशें म्हटलां
की देशांतलो हो पयलो प्रोजेक्ट. परत देशात अशा पद्दतीचो प्रोजेक्ट खंय जातलो असो म्हाका तरी खबर ना. फक्त विचार केलो जाल्यार गडकरी साहेबूच करूं शकता आनी कोण विचार करूंक शकना. बट एज अ युनिक प्रोजेक्ट हांगा केल्या उपरांत ते दुसरे कडेन ताचो विचार करचे ना हाची म्हाका खात्री आसा. आतां येता आसतनाच ते सांगताले की ऑलरेडी गोंयांत खरें म्हणजे वॉटर टॅक्सीचो विचार करपाची गरज आसा. आतां आमी जर कनेक्टिविटी खातीर जर समुद्राचो जर खूब मोठ्या प्रमाणात वापर केलो आसत म्हणजे पेडण्याच्यान आमी काणकोण पर्यंत वचपा खातीर जाल्यार तेजो खूब बरो उपयोग जावपाक शकता. आमी तेजो विचार खरें करपाक जाय. तेंच्यांतल्या इनोव्हेटीव गजाली ज्यो आसा पळय न्ही हे खुबशे फावटी तांच्या कडल्यान आयकपाक मेळटा, तांच्या कडल्यान समजून सांगपाक मेळटा. आमी पळयता की माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी हांच्या नेतृत्वाच्या सकयल अशा पद्दतीचे प्रोजेक्ट जावप शक्य आहा. याद करात पयलींचे दीस, कारण पयलीं तर लोक फक्त जुवारी पुलाच्यो काणयो सांगताले. आतां जुवारी पूल बांदून जालो आनी ऑब्झर्वेटरी टॉवर आमी बांदता. हो फरक आसा काँग्रेस आनी भारतीय जनता पार्टीच्या मदीं. हांव इतकेंच फक्त सांगता, कारण डबल इंजिनच्या सरकारान डबल गतीत डेव्हलपमेंट केल्या. ही डबल गतींतली डेव्हलपमेंट आमी सगळ्यांनी पळयल्या आनी ताकाच लागून कोणी कितें जरी म्हटलें आसत, माविनांक चिंता मातशी लोकांची आसता. तो लोकांचे बेश्टेच कोण बारीक बारीक कितें म्हणटा तें चिंतता. कांयच गरज ना. गोंयचे लोक डबल इंजिनच्या सरकारात कशा पद्दतीत काम केलां, कशा स्पिडीत काम केलां हे लोकांनी पळयलां. हय आसतलो हांव म्हणटा प्री मान्सून पावस, जाल्यार प्री मान्सून पावस खंय तरी एखादो दुसरो खड्डो पावस चड पडला बाकी सगळें जातलें. बट ताच्याच बरोबर आमचे PWD आनी हेर डिपार्टमेंट हे सदोदीत जलद गतीत काम करता, तितक्याच तत्परतेत काम करता. बारीक सारीक जरी गजाली खंयसर जाल्यो आसत जाल्यार आमी ताची रिस्पॉन्सिबिलिटी घेता आनी ते रेक्टिफाय करपाची हिम्मतूय आमी दवरता. हय चुकला आसत जाल्यार ते परत एकदा रेक्टिफाय करपाची ताकद आमच्यान आसा हे सांगून दिता. हे डबल इंजिन सरकार आसा आनी ताकाच लागून हो डिफरन्स आसा ह्या सरकारा मदीं. हांव एकंदर ओवरऑल डेव्हलपमेंटाचें सांगता आसतना वेगवेगळे प्रोजेक्ट आमी जो प्रोजेक्ट माननीय गडकरींजी कडेन दिलो तो प्रोजेक्ट तांच्यांनी सातत्यात गोंया खातीर घेतलो. खरें म्हणजे MPTचेर जावपी टुरिजमा खातीर जावपी जे प्रोजेक्ट आसात ते माननीय गडकरीजी हे पोर्ट मिनिस्टर आसतना त्यांच्याच काळात सुरवात जाल्ले. येता त्या 6 म्हयन्यांत तोय बी प्रोजेक्ट जो आहा तो कंप्लीट जातलो. पोर्टाची कनेक्टिविटी ही तांच्यांनीच सुरू केल्ली म्हणून हांवें सांगलें मार्मागोवा तालुक्याचेर सगळ्यात व्हडलो आशिर्वाद जर कोणाचो आसा जाल्यार गडकरी साहेबांचो आसा. तांच्यांनी सगळ्यात व्हडलो आशिर्वाद ह्या पोर्ट सिटीचेर दवरला म्हणपाक काय हरकत ना. पुराय म्हणजे आज आमी पळयता की वास्को सिटींतले मार्मागोवा तालुक्यांतले पुराय कंजेशन जर ना जालें आसत जाल्यार ते फक्त आनी फक्त म्हणजे माननीय मोदीजींचे नेतृत्व आनी गडकरीजींचे विजन हाज्या खातीर. कारण हे एखाद्या वेळी बरो टेक्निकल इंजिनियरी जो विचार करूंक शकना ते आपल्या तकलेंतल्यान ते स्वताच डिझायन करून सांगता हे अशा पद्दतीन जावं येता. म्हणून तर इट इज अ मार्वेलस ड्रॉइंग ऑफ द मार्बल जो आमी जाका आमी हाफ सर्कलान जो केबल स्ट्रे ब्रिज जो MPTच्या कनेक्टिविटी खातीर जालो तो आनी खंयसरूच ना. देशात फक्त आनी फक्त आमच्या मार्मागोवा MPTच्या कनेक्टिविटी खातीर आसा. असो केबल स्ट्रे ब्रिज ना. म्हणजे जुवारी ना तो नाच, बट तो सुद्धा ब्रिज जो आसा पळय विच इज अ युनिक ब्रिज. आमकां बरेचशे फावटी आमी जे कितें केलां पळय न्हू हे लक्षात येवंक ना. फक्त आमकां बारीकसो खड्डो जो आहा पळय पडला न्ही तो दिसता, आमकां व्हडलें केल्लें एक एकदां दिसना. म्हणून म्हाका दिसता आमी नजर बदलपाची गरज आसा. एकंदर गोंयच्या टुरिजमात खूप मोठ्या प्रमाणात अशा पद्दतींतल्या वेरियस टुरिस्टीक प्रोजेक्टात वाड जातली हाची म्हाका खात्री आसा. आणि ऑनरेबल प्रायम मिनिस्टर नरेंद्र मोदीजी हे विकसित भारत 2047 हे स्वप्न पळयता. डबल इंजिनचे सरकार सातत्यात विचार करता आसतना फुडल्या 25 वर्सांचो विचार करता. म्हणून आमी म्हटलें की आमी आयदर आमचो मनोहर इंटरनॅशनल एअरपोर्ट आसतलो, अटल सेतू आसतलो, जुवारी ब्रिज आसतलो किंवा मनोहर पर्रीकर बायपास आसतलो काणकोण ते कारवार जोडपी. हे जे इन्फ्रास्ट्रक्चर बांदला हे फुडल्या 25 न्ही 100 वर्साची प्रोविजन जे आसा पळय न्ही ह्या सरकारात आतां केला. म्हणून तर विकसित भारत 2047च्या बरोबर विकसित गोवा 2047 हो डबल इंजिनच्या सरकारात सातत्यात सगळे इन्फ्रास्ट्रक्चर कंप्लीट केला. ह्युमन रिसोर्स जो फुडल्या 25 वर्सांक जो ह्युमन रिसोर्स जाय ताची तयारी आमी आतां सुरवात केल्या. आमी सांगता आसतना सांगता इनोव्हेशन आसतलें, इनोव्हेशन आसतलें किंवा रिसर्च आसतलो अशा पद्दतीचे प्रोजेक्ट हे आतां सुरवात जावपाक लागल्या. ही ह्युमन रिसोर्स डेव्हलपमेंट हे आमी आतां सुरवात केल्या. म्हाका खात्री आसा ह्या डबल इंजिनच्या सरकाराच्या कार्यकाळात विकसित भारत विकसित गोवा हे स्वप्न आमी साकार करतले. आणि परत एकदा हांव भौमानीक प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी
आणि गडकरीजी हांचे समेस्त गोंयकारांच्या वतीन खूप खूप आभार मानता. नेटान तेंच्यो ताळयो मारून परत एकदा आभार मानात. भारत माता की वंदे. मोदी जी आप आगे बढ़ो, गडकरी जी आप आगे बढ़ो. खूप खूप धन्यवाद. मना काळजाथान देव बरे करू. भोवनेस्त मुख्यमंत्री दोतोर प्रमोद बाब सावंत या माहितीपूर्ण तशेंच स्फूर्त देण्या भाशणा खातीर. उदरगतीची पालखी तुम्ही खांदार घेतिल्लीच आसा आणि सगळ्याच मळार गोंय उदरगत करतले हातूंत मातूय दुबाव ना. आजच्या या छानशा सुबक अशा समारंभाला प्रमुख पाहुणे म्हणून आपल्याला लाभलेले आहेत आदरणीय केंद्रीय मंत्री श्री नितीनजी गडकरी. राजकारण हे सामाजिक आणि आर्थिक बदलाचं एक साधन म्हणून पाहणारे माननीय केंद्रीय वाहतूक आणि महामार्ग मंत्री. भारताचा विकास देशाच्या विविध भागांना अत्याधुनिक महामार्गांनी जोडणं, अत्यंत दुर्गमातल्या दुर्गम भागामध्ये त्यांनी महामार्ग नेले आणि म्हणूनच हायवे मॅन ऑफ इंडिया असं त्यांना ओळखलं जातं. प्रामाणिकपणा, सद्भावना, विश्वासार्हता ही तत्व त्यांनी अंगीकारली. असं आपण म्हणतो की जिथे इच्छा असते तिथे मार्ग असतो, पण जिथे गडकरीजींची इच्छा असते तिथे तो नेहमीच महामार्गच असतो असं म्हटल्यास चुकीचं ठरणार नाही. आणि म्हणूनच गोव्याला अत्यंत सुंदर असा अटल सेतू म्हणा, 2 जुवारी पूल म्हणा, पत्रादेवी ते काणकोण असा प्रशस्त असा महामार्ग आणि असे कैक प्रकल्प हे ट्विन टॉवर त्यांनी उपहार म्हणून दिलेले आहेत. ही आपल्यासाठी अत्यंत अभिमानाची गोष्ट आहे. सर्वांच्या वतीनं आदरणीय श्री गडकरीजींना नम्र विनंती करते की आपण मार्गदर्शन करावं. आदरणीय श्री नितीनजी गडकरी. गोव्याचे मुख्यमंत्री आदरणीय डॉक्टर प्रमोद सावंत, केंद्रीय मंत्रिमंडळातील माझे सहकारी, माझे आदरणीय ज्येष्ठ मित्र आदरणीय श्रीपाद नाईक, गोवा विधानसभेचे अध्यक्ष आदरणीय रमेशजी, परिवहन मंत्री मोविन गुडिनोजी, ऊर्जा मंत्री सुदीन ढवळीकरजी, माझे मित्र सहकारी माजी मुख्यमंत्री दिगंबर कामतजी, सदानंद शेठ तानवडेजी, संसद सदस्य राज्यसभेचे कृष्णा साळकर आमदार वास्को शहर, श्री अँटोनियो वाज आमदार ओटलिम, त्याचप्रमाणे श्री वीरेश बोरकर, श्री वेवी केळवेळव मुख्य सचिव गोवा राज्य, उत्तम पार्सेकर, सुभाषजी फलदेसाई, त्याचप्रमाणे रेंजिस लॉरेन्स, उपस्थित सर्व नगरसेवक, जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य, मीडियातील सगळे सहकारी आणि उपस्थित सर्व बंधूंनो आणि भगिनींनो, 2014 मध्ये आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने देशात परिवर्तन झालं आणि आदरणीय नरेंद्र मोदी देशाचे प्रधानमंत्री झाले. नरेंद्र मोदी प्रधानमंत्री झाल्यानंतर माझ्याकडे राष्ट्रीय महामार्गाची जबाबदारी आणि पोर्ट विभागाची जबाबदारी होती आणि ह्या दोन्ही विषयाचा संबंध गोव्याशी अतिशय जवळचा होता. या 11 वर्षाच्या काळामध्ये गोव्यातल्या विकासाची कामं जवळपास आता समाप्त होण्याच्या दिशेने आहेत. कारण आता कोण्या आमदारांना किंवा खासदारांना माझ्याकडे येऊन काही काम मागण्याची किंवा कामच उरणार नाही अशी स्थिती आहे. या सगळ्या काळामध्ये फ्लायओव्हर कम केबल स्टेट आरोबी फॉर पोर्ट कनेक्टिव्हिटी हा 645 कोटी रुपयाचा NH 566 वर पूर्ण झाला. मोरगाव पोर्ट आणि दक्षिण गोवापर्यंत 18 किलोमीटर पैकी 13 किलोमीटर 4 लेनचे काम 474 कोटी यापूर्वीच पूर्ण झालं आणि उर्वरित 5 किलोमीटरचं काम 2 लूपमध्ये करण्यात आलेलं आहे, 645 कोटी. लूप 1 जो आहे तो वर्णापुरी ते साडा जंक्शन MPT गेट पर्यंतच्या कामाचं लोकार्पण मी स्वतः जानेवारी 2022 मध्ये केलं आणि लूप 2 मध्ये रवींद्र भवन ते MPT गेट 9च्या कामाचं लोकार्पण सुधार झालेला आहे आणि या लूपमध्ये ROB, डाऊन रॅम्प ॲट बनिना, अप रॅम्प ॲट वास्को या देखील कामाचा समावेश आहे. पूर्वी पोर्टला जोडणाऱ्या वाहनांना वास्कोच्या बाजूने फिरून जावे लागत होते. आता थेट कनेक्टिव्हिटी झाल्यामुळे वेळेची आणि इंधनाची पण बचत होणार आहे.
मला आठवतं मी सगळ्यात पहिल्यांदा विद्यार्थी परिषदेच्या एका अधिवेशनाकरता हुबळीला आलो होतो. त्यावेळी गोव्याला आलो होतो आणि मडगावमधल्या एका छोट्याशा हॉटेलमध्ये राहिलो होतो. त्यावेळी पोर्ट बघण्याकरता गेलो होतो आणि बघितल्यानंतर तिथे जात असताना ते बघितल्यावर मी म्हटलं आपण इथे बघण्यासारखं काहीच नाही, कशाकरता आलो. कारण एवढा ट्रॅफिक जाम, एवढी गर्दी की त्या ठिकाणी जाण्याची हिंमत देखील होणार नाही अशी परिस्थिती होती. अजून बऱ्याच काही गोष्टी होत्या त्याबद्दल काही मी सांगणार नाही. परंतु या सगळ्या याच्यामध्ये आज तिथलं चित्र सगळं बदललेलं आहे. 4 लेन फ्लायओव्हर फ्रॉम MES कॉलेज जंक्शन तर बोगमालो जंक्शन, 4 लेन UAP ॲट क्विनी नगर जंक्शन NH 566 हे 472 कोटी रुपयाचं 4 किलोमीटर काम NHAने पूर्ण केलं. जानेवारी 2022 मध्ये मी जेव्हा गोव्याला आलो होतो तेव्हा एअरपोर्ट रोडच्या लांबीत बऱ्याच ठिकाणी ॲटग्रेड जंक्शन असल्यामुळे खूप ॲक्सिडेंट होत होते आणि याबद्दल या रोडवर माझ्याही लक्षात आलं की याच्यामध्ये एअरपोर्टमध्ये जाणाऱ्या लोकांचं एकंदरीत आवश्यकता लक्षात घेता या रोडला रिडिझायनिंग केलं पाहिजे. आणि आज ते अधिकारी इथे उपस्थित आहे, आमचे अंशुमाली, त्यांना मी सांगितलं हा तुमचा रोड बरोबर नाही आहे, त्यामुळे याचा पुन्हा अभ्यास करा आणि याला रिडिझाईन करा की जेणेकरून याच्यावर ॲक्सिडेंट व्हायला नको. आज मला हे काम देखील मंजूर झालेलं आहे 460 कोटी रुपयाचं आणि याही कामाला प्रत्यक्ष सुरुवात झालेली आहे आणि हे काम जुलै 2026 पर्यंत पूर्ण होईल. त्यामुळे एअरपोर्टपर्यंत जाण्याची कुठल्याही प्रकारची अडचण राहणार नाही. अडचणी आहेत त्या वादात मी पडणार नाही. कोणी PIL टाकली, कोणाची जागा आहे, शेवटी हा गोव्याच्या जनतेच्या हिताकरता होणारा कार्यक्रम आहे. या ठिकाणी अपघात होऊ नये, लोकांचे मृत्यू होऊ नये हाच उद्देश त्यामागे आहे आणि हे काम 2026 पर्यंत निश्चितपणे पूर्ण होईल. या कामामध्ये 3 किलोमीटरचा फ्लायओव्हर MES जंक्शन टू बोंगमालो जंक्शन, 1 VOP ॲट क्विनी जंक्शन आणि 9 किलोमीटर लांब सर्व्हिस रोड व इतर जंक्शनची सुधारणा करण्याची पण कामं समाविष्ट झालेली आहे आणि त्यामुळे निश्चितपणे गोवेकरांचा याच्यात भरपूर फायदा होणार आहे. इलिमिनेशन ऑफ जंक्शन्स, ॲक्सिडेंट स्पॉट्स इम्प्रूव्हमेंट, सेपरेशन ऑफ NH अँड लोकल ट्रॅफिक, देअर बाय रिडक्शन इन ॲक्सिडेंट्स हा याचा मोठा फायदा आहे. 4 लेनिंग ऑफ मुंबई गोवा हा गोव्याची हार्टलाईन आहे आणि यामध्ये एकंदरीत मुंबई गोव्याच्या रस्त्याला महाराष्ट्रातही खूप अडचणी आल्या. जवळपास आता काम संपुष्टात येईल. मला कबूल केलं होतं की जून एंडपर्यंत हे सगळं काम पूर्ण होईल. त्याच्यात अनेक अडचणी आल्यात पण जवळपास आता सगळ्या पूर्ण झालेल्या आहे आणि 3-4 महिन्यात हा रस्ता पूर्णपणे मुंबई टू गोवा व्यवस्थितपणे चालू होईल आणि त्यामुळे साधारणतः मॅक्झिमम 5 ते 6 तासाच्या आत मुंबईवरून गोव्याला पोहोचता येईल असा माझा विश्वास आहे. याच्यामध्ये गोव्यात 3 पॅकेजेस होते. 36 किलोमीटर याची किंमत 2,521 कोटी रुपये होती. मुंबई गोवा एकूण लांबी जी आहे गोव्यातली ती 124 किलोमीटरपैकी 75 किलोमीटर पूर्ण झाली आहे, 5 किलोमीटर प्रगतीत आहे आणि उर्वरित 36 किलोमीटरमध्ये 4 लेनिंगचे 3 पॅकेजेस मंजूर झाले आहेत. ढवळीकर जेव्हा PWD मिनिस्टर होते तेव्हापासून त्यांना माहिती आहे की ही कामं करताना अनेक अडचणी लँड ॲक्विजिशनच्या आल्या, विशेषतः सुप्रीम कोर्टापर्यंत काही लोक गेली आणि या सगळ्या अडचणीवर मात करून आता हे क्लिअर झालेलं आहे. त्यामुळे हे 3ही पॅकेजचं काम पूर्ण झाल्यावर यावर फार मोठी राहत मिळणार आहे. पण तरी पण महाराष्ट्राची सीमा जिथे आहे पत्रादेवी ती ओलांडल्याबरोबर माझ्या मनामध्ये होतं की आपण गोव्याच्या मधून ही जी दक्षिणेत जाणारी लोक आहेत यांना कशाकरता गोव्याच्या मध्यभागातून आपण नेतो. हा ट्रॅफिक कमी झाला पाहिजे आणि म्हणून पत्रादेवी नंतर डायरेक्ट गोव्याच्या बाहेर दक्षिणेत बंगलोरकडे जाण्याकरता एक रिंग रोड गोव्यात झाला पाहिजे अशी मागणी प्रमोद सावंत मुख्यमंत्री आणि श्रीपादजी यांनी माझ्याकडे सातत्याने केली आहे. त्याचा आता आम्ही डिटेल स्टडी करतोय आणि अलाइनमेंट पक्की करणार आहोत आणि त्यामुळे येणाऱ्या काळात जवळपास 12 ते 15 हजार कोटी रुपयाचा मोठा प्रकल्प हा देखील गोव्यात करण्याचा आमच्या सगळ्यांची इच्छा आहे आणि मी नक्कीच हा प्रकल्प पूर्ण केला की गोव्यातले सगळी कामं जवळपास संपुष्टात येतील.
या प्रकल्पामध्ये एंड ऑफ झुवारी अप्रोचेस टू स्टार्ट ऑफ मडगाव बायपास 6.65 किलोमीटर 400 कोटी रुपये, नेवेलिम टू कोंकोलिम ही लेंथ 7.23 किलोमीटर, याची किंमत 746 कोटी रुपये. आणि त्याचबरोबर अंडर बिडिंग आहे हे सगळे तिन्ही प्रोजेक्ट. याचा LOA पण इश्यू झालेला आहे. हे बेंडोर्डे ते पाले हे 22.1 किलोमीटर 1375 कोटी रुपये हे अंडर बिडिंग आहे. आणि झुवारी अप्रोचेस टू स्टार्ट मडगाव बायपास याचा आता लँड एक्विशन बाबतीत इश्यू झालेला ऑर्डर. या प्रकल्पामुळे पणजी ते मडगाव आणि त्याचबरोबर कोंकोलिंग आणि कॅनकोना ही शहरं जोडल्या जाणार आहे. 4 लेनिंगमुळे डिकंजेशन जे होत होतं ते दूर होणार आहे आणि ऍक्सिडेंट सुद्धा कमी होणार आहे. त्याचबरोबर 4 लेनिंग फ्रॉम पौंडा टू भोमा सेक्शन ऑफ NH 748 लेंथ 10 किलोमीटर 557 कोटी रुपये, पार्ट ऑफ हैदराबाद गोवा कॉरिडॉर कनेक्टिंग तेलंगणा, कर्नाटक अँड गोवा याचा हा भाग आहे. या कॉरिडॉरच्या गोव्यातील एकूण 68 किलोमीटरची लांबीपैकी 17 किलोमीटर पूर्ण असून फेंडा ते भोमा यातील 10 किलोमीटरच्या कामाच्या निविदाही पण आता निश्चित झाल्या आहेत. उर्वरित 41 किलोमीटरची इम्प्रुव्हमेंट सुद्धा भविष्यात मंजूर करण्यात येईल. त्यापैकी भोमा टू ओल्ड गोवापर्यंत मार्चपर्यंत मंजूर होईल व बॉर्डरचे पुढील वर्षी मंजूर करण्यात येईल. या रस्त्यामुळे पणजी आणि पोंडा सिटीच्या कनेक्टिव्हिटीमध्ये वाढ होऊन वाहतूक सुरळीतपणे होणार आहे. याचबरोबर 4 लेनिंग फ्रॉम भोमा टू ओल्ड गोवा हा जो सेक्शन आहे NH 748 ज्याची लेंथ 7 किलोमीटर आहे आणि कॉस्ट 1060 कोटी रुपये आहे, पार्ट ऑफ हैदराबाद गोवा कॉरिडॉर कनेक्टिंग तेलंगणा, कर्नाटक अँड गोवा ही कामं 2025 मध्ये मंजूर झालेली आहे आणि आता बिडिंग प्रोसेसमध्ये आणि लवकरच या कामाचा शुभारंभ होईल. या कॉरिडॉरमध्ये 2 नंबरवर 6 लेन एलिव्हेटेड कॉरिडॉर आहे ज्याची लांबी 4.28 किलोमीटर आहे आणि याचं एलिव्हेटेड कॉरिडॉरमध्ये भोमा मंदिर व तलावाला वाचविण्याकरता बो स्टेअरिंग ब्रिज 76 मीटरचा स्पॅन आहे तो आपण त्या ठिकाणी करतोय. भीमा तलावाच्या सौंदर्यीकरणाकरता देखील 30 लाखाची तरतूद केलेली आहे. गोवा राज्यामध्ये जे महत्वाचे प्रकल्प होते त्यात मनोहर पर्रीकर यांच्या नावाने असणारा जो एअरपोर्ट तयार झाला त्याचा लिंक रोड 6.58 किलोमीटर हा खरं म्हणजे आम्ही करण्याची काही गरज नव्हती. हा NHचा पार्टही नव्हता आणि शेवटी गोव्याच्या लोकांना याचा फायदा व्हावा म्हणून याची मागणी मुख्यमंत्र्यांनी आपल्या सगळ्या नेत्यांनी केली, श्रीपादजींनी केली आणि मग आउट ऑफ वे जाऊन आपण 1183 कोटी रुपये NHने मंजूर केले आणि हा पूर्ण रोड या राष्ट्रीय महामार्गाला जोडणारा पूर्ण करून दिला. झुवारी केबल स्टेट ब्रिज 2530 कोटी रुपये, 8 लेन केबल स्टेट ब्रिज, लेंथ ऑफ ब्रिज इन्क्लूड्स अप्रोचेस 13 किलोमीटर तेही पण आणि 2 पिलर्सच्या मध्ये 360 मीटरची लांबी असलेला देशातला दुसरा पूल आहे. 6 लेन एलिव्हेटेड कॉरिडॉर ऑन NH 66च्या परवरी आणि पोरवरीम लेंथ 5/15 कोटी, कॉस्ट 640 कोटी रुपये हे काम आता प्रगतीत आहे. या कामामध्ये लवकरात लवकर पूर्ण करण्याचा प्रयत्न आहे. 40% काम पूर्ण झालेलं आहे. या लांबीत रोज जवळपास 80,000 वाहनं प्रवास करतात. त्यामुळे सध्या याच्यात ट्रॅफिक जाम आहे. मी पण याचा अनुभव घेतला कारण त्या रस्त्याने आता मी आलो. लवकरच हे काम पूर्ण करण्याचा आम्ही प्रयत्न करू. या 6 लेनिंग एलिव्हेटेड कॉरिडॉर पूर्ण झाल्यानंतर या रस्त्याची वाहतूक क्षमता दुप्पट होणार आहे. त्यामुळे ट्रॅफिक जामपासून मुक्तता मिळेल. नॉर्थ गोवा साऊथ गोवामधील कनेक्टिव्हिटी यामुळे सुरळीत होणार आहे आणि ही देखील गोव्याकरांना फार मोठी दिलासा देणारी गोष्ट आहे. गोव्यामध्ये जे येणारे प्रोजेक्ट्स आहेत त्याच्यामध्ये त्याची घोषणा मी करतोय. मुंबई गोवा याच्यामध्ये NH 66 4 लेनिंग फ्रॉम कोकोलिंग टू बेंडार्डे इन्क्लुडिंग कुंकोलिंग बायपास 1200 कोटी रुपयाचं आहे. त्याचं मी आत्ताच सांगितलं की आपण याचं काम लगेच सुरू करतोय. 4 लेनिंग फ्रॉम कर्नाटका बॉर्डर ॲट अनमोड टू मोलेम सेक्शन ऑफ NH 748 फ्रॉम 84.133 किलोमीटर टू 97.0 किलोमीटर हे 13 किलोमीटर लेंथचं आहे, 2000 कोटीचं. याचं लँड एक्विशन हे अंडर प्रोग्रेस आहे. तिसरं काम जे आहे ते 4 लेनिंग ऑफ मोलिम टू
खांडेपार section of NH 748 from किलोमीटर 97.00 to किलोमीटर 118.00 हे 21 किलोमीटर काम आहे. हे जवळपास 1000 कोटीचं आहे. त्याचे पण लँड एक्विजिशन प्रोग्रेसमध्ये आहे. 566 NH वर construction of bridge along with approaches across river Zuari and Bori on NH 566 हे 8 किलोमीटर लेंथ आहे. हे 1200 कोटी रुपयाचं काम आहे. याचा DPR देखील आता सुरू झालेला आहे आणि लवकरच या कामाची सुरुवात होणार आहे. आज मला विशेष रूपाने खूप आनंद आहे, कारण या प्रोजेक्टच्या मागे हा माझा ड्रीम प्रोजेक्ट होता. हे NHच्या मॅन्डेटमध्ये बसतं की नाही बसत इथून पहिले याची चर्चा सुरू झाली. पण मी आग्रहाने सांगितलं की जगात जसं पॅरिसमधलं एफेल टॉवर जसं जगात प्रसिद्ध आहे, तसं गोव्यातलं हे देखील भारतात नाही प्रमोदजी, हे जगात प्रसिद्ध झालं पाहिजे अशी इच्छा आहे. आणि म्हणून याच्याकरता स्ट्रक्चरल कन्स्ट्रक्शनमध्ये जे काय होते ते पूर्ण निर्णय घेऊन त्या प्रकारचं बांधकाम करण्यात आलं. तो खर्च आम्ही स्वतः NHकडनं केला. आणि मग मला एक दिवस प्रमोदजींनी सांगितलं की हे काम आम्हाला द्या. आता मला त्यावेळी थोडे डोक्यात माझ्या आलं नाही, माझी चूक झाली. पण टेंडर काढताना आत्ता आम्ही केदारनाथच्या रोपवेचं टेंडर काढलं आणि ती रोपवे 5000 कोटी रुपयाची आहे आणि पूर्ण BOTत काढली. 5000 कोटी कॉन्ट्रॅक्टर टाकणारा खर्च करणार आहे आणि वर्षाचे 800 कोटी रुपये आम्हाला मुनाफा मिळणार आहे. हे काढत असताना या तिकिटाच्या रेटमधले 25%, 35% हे राज्य सरकारला जर मिळालं असतं तर तुम्हाला उत्पन्नाचा मोठा स्रोत झाला असता किंवा कदाचित गोव्यात सगळ्यात जास्त उत्पन्न यांनी देता येईल, एवढा मोठा याचा फायदा होईल. पण तुम्ही आता या तिकिटावर GST लावणार होता, त्यामुळे GSTच्या रूपाने देखील तुम्हाला करोडो रुपयाचं उत्पन्न वर्षाला मिळणार आहे आणि तुम्ही 1 रुपया टाकत नाही आहात. तुमच्या खिशातला 1 रुपया तुम्ही टाकत नाही. तर तुम्ही टाकू शकता की नाही टाकू शकत मला माहिती नाही. पण तुम्हाला या ठिकाणी GSTचाही भरपूर फायदा मिळणार आहे. गोव्यामध्ये 1.5 ते 2 लाख टुरिस्ट येतात आणि या ठिकाणी जी व्ह्यूअर गॅलरी आणि ऑब्झर्वेटरी बनणार आहे, यामध्ये माझी एक छोटीशी विनंती आहे मुख्यमंत्र्यांना की गोव्यामध्ये खूप चांगले चांगले आर्किटेक्ट्स आहेत. आपण एक डिझाईन तयार केलेला आहे. तुम्ही एक स्पर्धा घ्या आणि त्यामध्ये गोव्याच्या आर्किटेक्ट पुरतंच मर्यादित ठेवा. स्ट्रक्चर आपण उभं करू, पण याच्या आतमधलं रेस्टॉरंट, व्ह्यूअर गॅलरी, ऑब्झर्वेटरी याच्यामध्ये माझी विनंती आहे की गोव्या मुक्तीचा जो इतिहास आहे, तर लहानपणी मोहन रानडेपासून जगन्नाथराव जोशींपर्यंत अनेक लोकांनी, अनेक क्रांतिकारकांनी गोव्याला मुक्त करण्याकरता बलिदान केलेलं आहे. गोव्याची आपली एक संस्कृती आहे, गोव्याचा इतिहास आहे आणि तो इतिहास भारताच्या याच्यामध्ये पोर्तुगीज यांचाही पण इतिहास आहे. आणि इतिहास हा ट्रान्सपरंट रीतीने येणाऱ्या सगळ्या इंटरनॅशनल लेवलवरच्या लोकांना कळला पाहिजे, असा बेस्ट टेक्नॉलॉजीचा उपयोग करून या ठिकाणी जसं बरेच पर्याय आहेत त्याच्यातले की व्ह्यूअर गॅलरीमध्ये आपण जर एक छोटासा TV स्क्रीन लावला आणि त्याच्यावर जर बटन दाबली तर आपल्याला पाहिजे ती माहिती सगळी लोकांना बघता येईल. तर याच्यामध्ये एखादी ऑडिटोरियममधून करायचं किंवा कसं करायचं याचं एकदम किती कन्स्ट्रक्शनमध्ये स्पेस अवेलेबल आहे आणि स्ट्रक्चर कसं आहे ते बघून आपण याच्यामध्ये नक्कीच हे करू शकू. 2 याच्यामध्ये एक मोठा जाण्याकरता मार्ग आहे आणि मी तुम्हाला लिहून देतो की हा प्रकल्प देशातला पहिला प्रकल्प आहे. दुसरा प्रकल्प करण्याचा माझा विचार आहे, तो अलाहाबाद, प्रयागराजला असाच पूल बांधतोय आम्ही गंगेवर, तिथेही पण आहे. पण हा प्रकल्प जो आहे बघण्याकरता गोव्याला लोक जसे अन्य कारणाकरता येतात, तसं हा प्रकल्पातून वरती गेल्यावर पूर्ण गोवा आणि समुद्र दिसणार आहे. ते बघण्याकरता लोक विशेष रूपाने येतील, याचं एवढं चांगलं आकर्षण राहणार आहे. त्या ठिकाणी तुम्ही ठरवा की तिथे कोणतं फूड मिळालं पाहिजे, त्या ठिकाणी आपली गोव्याची संस्कृती, इथला इतिहास याची माहिती कशी मिळाली पाहिजे. आणि याला कॅप्सूल लिफ्ट लावली आहेत, त्याची स्पीड देखील किती असली पाहिजे ते पण मी त्यांना त्यावेळी सांगितलं होतं की बसल्यावर लगेच सेकंदात वरती पोहोचलं पाहिजे, हे मिनिटाच्या वरती पण वेळ लागायला नको. त्यामुळे बाजूला पार्किंग आहे, रेस्टॉरंट्स आहेत, बसेस उभ्या राहणार आहेत आणि नावेतून बसून मग तिथे जाऊन मग कॅप्सूलवरती जाणार आहेत लोक. आता या डिझाईनमध्ये
तुम्हालाच हा प्रकल्प दिलेला आहे, त्यामुळे अनेक याचं डिटेल स्ट्रक्चर आणि त्याची माहिती घेऊन एक चांगली स्पर्धा जाहीर करा आणि आपले चीफ सेक्रेटरी आणि त्यांच्याबरोबर याच्यातले 2 चांगले उत्तम एक्सपर्ट असं करून त्याला नंबर द्या. 1 लाख 2 लाख रुपये अवॉर्ड द्या. त्या अवॉर्ड करता काही लोक येणार नाही, नावा करता येतील आणि त्यांच्या सल्ल्यातून तुमचे जे कन्सेप्ट आहे, थीम कन्सेप्ट आहे आणि लोकांकरता ते त्यातला जो कन्सेप्ट निवडा आणि तो कॉन्ट्रॅक्टरचं बेसिक स्ट्रक्चर तेच आहे. त्यामुळे ते जर करता आलं तर अजून लोकांना या प्रकल्पाबद्दल आवड निर्माण होईल. अतिशय उत्तम असा एफएल टॉवरशी तुलना करता येईल अशा प्रकारचा हा प्रकल्प आज होतोय आणि हा केवळ गोव्याकरता नाही तर हा भारताकरताही नाही तर जागतिक दर्जाचा होतोय. आणि पर्यटन हे असं क्षेत्र आहे की ज्यातलं 49% एक्सपेंडिचर हे रोजगार निर्माण करण्याकरता खर्च होतो. त्यामुळे या प्रकल्पामुळे 500-600 लोकांना तर डायरेक्ट रोजगार मिळणार आहे. पण त्याचबरोबर येणारे जे टुरिस्ट येणार आहेत ते हॉटेलमध्ये राहणार आहेत, रेस्टॉरंटमध्ये जाणार आहेत. तर कुठेतरी तुम्ही आता गोव्याचा डेव्हलपमेंट प्लॅन करून रस्त्यावरच्या दुकानांना बाजूला नीट डिझाईन करून जर चांगलं केलं तर रस्ते पण मोठे होतील. मी आता एक पाहिलं, एक हॉटेल तिकडे रस्त्यात, त्याचा जायचा रस्ता 1.5 मीटरचा होता. मी त्या फोंडा ताजच्या हॉटेलमध्ये आहे, त्याच्या आधी रेडिसन बहुतेक हॉटेल आहे, त्याचा रस्ता असा छोटासा होता. तर कुठेतरी येणाऱ्या काळामध्ये टुरिस्ट वाढणार आहेत आणि त्यामुळे उत्तम योजना करून पार्किंगची व्यवस्था करावी लागणार आहे. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे गोव्यातलं प्रदूषण. गोव्यामध्ये समुद्र जसं आकर्षण आहे तसं एअर पोल्युशन इथे कमीत कमी आहे. डिझेल पेट्रोलला मुक्त केलं पाहिजे. आता आम्ही 360 रोपवे, केबल कार, फॅनॅक्युलर रेल्वे बांधतोय. जर आपण पूर्ण गोव्याच्या समुद्राच्या काठावरून हवेतल्या हवेतून वरती जाण्याची काही व्यवस्था केली तर अजून पण हे पोल्युशन कमी होऊ शकतं. आणि त्याचबरोबर इलेक्ट्रिक बसेसही आपण घेतल्यात. हळूहळू गोव्यामध्ये आता फ्लेक्स इंजिन पण, आता मीच ट्रान्सपोर्ट मंत्री आहे आणि फ्लेक्स इंजिनच्या स्कूटर आल्यात, कार आल्या, आता ट्रक्स इलेक्ट्रिकच्या येणार आहेत. आणि यात 11ही कंपन्यांनी आता 100% इथेनॉलवरच्या गाड्या आणल्या आहेत ज्याचं पोल्युशन शून्य. मी आता ब्राझीलमध्ये होतो 10 दिवस. त्या ब्राझीलमध्ये ब्रिक्स देशांनी एक मोठा ठराव केलेला आहे आणि त्या ठरावामध्ये येणाऱ्या काळामध्ये एअर पोल्युशन कसं कमी होईल याकरता शिपिंग सेक्टरमध्ये, रोड सेक्टरमध्ये, सर्व एव्हिएशनमध्ये, इव्हन आता एव्हिएशन फ्युएल देखील बायोफ्युएल तयार होते आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये गोव्याचं प्रदूषण पूर्णपणे मुक्तता मिळेल आणि शुद्ध हवा आणि ट्रॅफिक जाम आणि पासून मुक्ती आणि पार्किंगची व्यवस्था याचा दूरदृष्टीने विचार करण्याची गरज आहे. मला विश्वास आहे की प्रमोद सावंत यांच्या नेतृत्वाखाली नक्कीच या सगळ्या बाबीचा जरूर विचार होईल. गोवा हे जागतिक पर्यटनाचं केंद्र आहे. हे केवळ भारतापुरतं मर्यादित नाही आहे. अनेक चार्टर फ्लाईट्स घेऊन जगातून लोक इथे येतात. असंच गोव्याचं महत्त्व आणि लोकांना मिळणारा आनंद सतत वाढत राहावा या दृष्टीने NHIच्या माध्यमातून आदरणीय मोदीजींच्या नेतृत्वाखाली आमचं सरकार आल्यानंतर आपण ही सगळी कामं केलीत. आणि आता गोव्याला, हैदराबादला, गोव्याला विशेषतः कर्नाटकमध्ये मंगलोरकडे या सर्व ठिकाणी उत्तम रीतीने जोडण्याची आपण व्यवस्था करतोय. पण यात गोव्याच्या बाहेर आणि गोव्याच्या आतमध्ये फॉरेस्टच्या अडचणी आहेत आणि या फॉरेस्टच्या अडचणीमध्ये आपण एकीकडे पर्यावरण कमी करतोय, नवीन झाडं लावतोय. मी स्वतः NHIमध्ये 3 मीटरच्या वरती झाडं लावली पाहिजे याचा आग्रह केला. आम्ही स्वतः आत्ता पैठणजवळ, औरंगाबादजवळ पैठण गाव आहे, एक दक्षिणेमध्ये आपल्या मराठी अभिनेते आहेत सयाजी शिंदे, विलनचं काम करतात. त्यांनी स्वतः पैठणमध्ये ते हे ट्रान्सप्लांटेशनचं काम करतात. 100 वर्ष जुनी वडाची झाडं आपण ट्रान्सप्लांट केली. त्यामुळे फॉरेस्ट डिपार्टमेंटलाही तुमच्या स्टेट गव्हर्नमेंटमध्ये आणि याचं सहकार्य घेऊन आपण नवीन झाडं लावू, जी झाडं कापणार नाही आणि कुठे झाली तर ट्रान्सप्लांट करू आणि त्याच्या एकाच्या बदल्यात 5 झाडं नवीन 3 मीटरच्या वरचे लावू. कारण पर्यावरण हे महत्वाचं आहे. पण पर्यावरण पाहिजे, बाकीचं काही रस्ताच करू नका असा एकांगी दृष्टिकोन करणंही बरोबर नाही. मी स्वतः बांबूचे क्रॅश बॅरियर आमच्याकडे 80 किलोमीटर तयार केले, सगळे बायोफ्युएल देशात आणल्या, इलेक्ट्रिकची सुरुवात केली. तर मी पर्यावरणाच्या बाबतीत भयंकर सेन्सिटिव्ह आहे.
पण पर्यावरणाच्या बरोबरीने आता आपल्याला विकास पण केला पाहिजे आणि या दोन्ही गोष्टीच्या समन्वयातून पुढे गेलं पाहिजे. मला विश्वास आहे की येणाऱ्या काळामध्ये गोवा या दृष्टीने सगळ्यात आदर्शवत ठरेल आणि अशीच प्रगती गोव्याची होत राहील असा विश्वास व्यक्त करतो. आणि माननीय मोदीजींच्या नेतृत्वाखाली माझ्या विभागातर्फे अजूनपर्यंत जे जे कामं करता येतील ते करण्याचा पूर्ण प्रयत्न मी नक्की करीन. मी भाग्यवान आहे की ज्या राज्यात जातो ते राज्याचे मुख्यमंत्री हेच भाषण देतात की गडकरींना सगळ्यात प्रिय आमचं राज्य आहे. कारण मी सगळ्यात आत्ता नॉर्थ ईस्टमध्ये एक रस्ता मंजूर केला, तो एकच रस्ता 22,000 कोटीचा आहे शिलाँगपासून. त्यामुळे सगळ्याच भागात दूरवर कामं झाली पाहिजे आणि ही जर रस्ते चांगले झाले तर त्या राज्यांचा विकास होणार आहे. कारण अमेरिकन प्रेसिडेंट जॉन एफ केनेडी यांचं एक वाक्य मी नेहमी लक्षात ठेवतो आणि ते मी लिहून ठेवलं आहे माझ्या ऑफिसमध्ये की अमेरिकन रोड्स आर नॉट गुड बिकॉज अमेरिका इज रिच, बट अमेरिका इज रिच बिकॉज अमेरिकन रोड्स आर गुड. अमेरिकेतले रस्ते चांगले झाले म्हणून अमेरिका श्रीमंत झाली. तसा आता गोव्याचं राज्य श्रीमंत झालं पाहिजे, कारण जेवढे जास्त टुरिस्ट येतील तेवढा जास्त टॅक्स मिळणार आहे, जेवढं आकर्षण वाढणार आहे त्यामुळे जास्त फायदा होणार आहे. त्यामुळे निश्चितपणे येणाऱ्या काळात या सगळ्या रस्त्यांमुळे गोव्याचा विकास होईल. आणि आता जो रिंग रोड गोव्याचा आहे, जो महाराष्ट्राच्या सीमेपासून डायरेक्ट गोव्याच्या बाहेर जाणार आहे, त्याच्याबद्दल प्रमोदजी माझी विनंती आहे, त्याची अलाइनमेंट ठरण्याच्या आधी तुम्ही गोव्यातल्या एका डिपार्टमेंट नाही तर आम्ही नेते लोक हुशार आहोत, माझ्याकडे सगळ्या पक्षाचे नेते तर तुमची अलाइनमेंट दाखवा. ते याकरता की आम्ही रस्त्या करायच्या आधी ते सगळ्या जागा विकत घेतात. फायदा तुम्ही, मी तुमच्याबद्दल नाही बोलत आहे, गोव्याबद्दल माझी काही चुकून कुठे टोपी फिट बसली असेल तर मला तुम्ही माफ करा, मला इथलं काही माहिती नाही. त्यामुळे मी अलाइनमेंट गुप्त ठेवली आहे आणि ती दाखवील त्याच दिवशी तुम्ही तो झोन डिक्लेअर करा आणि एक नवीन गोवा त्या बाजूला सुंदर तुम्ही विकसित करा. तुम्हाला एवढे पैसे मिळतील आणि गोव्याच्या जनतेचा त्यातून एवढा विकास होईल की मला विश्वास आहे की या रोडवरचा सगळंच ट्रॅफिक जाम तर दूर होईलच. त्यामुळे मी 15-20 हजार कोटी खर्च करून रिंग रोड बांधणार आहे. त्याचा फायदा गोवा सरकारने घेतला पाहिजे अशी माझी आपल्याला विनंती आहे आणि जरूर आपण या बाबतीमध्ये विचार करा. अनेक राज्यामध्ये मी तिथल्या डेव्हलपमेंट अथॉरिटींना आम्ही जागा ॲक्वायर करताना त्यांनाही पण त्याच वेळी ॲक्विशन करण्याची विनंती केली आणि त्यातून आजकाल नवीन नवीन फॉर्म्युले आले आहेत. शेतकऱ्यालाही चांगले भाव मिळाले पाहिजे. 40% जागा सरकारची, 40% शेतकऱ्याची डेव्हलप जागा आणि 20% इन्फ्रास्ट्रक्चर करता. त्यामुळे ॲक्विशनचे पैसे लागणार नाही. तेव्हा येणाऱ्या काळामध्ये निश्चित त्या ठिकाणी तुम्ही चांगला विकास करू शकाल आणि त्याचा फायदा आपण जरूर घ्यावा अशी माझी आपल्याला विनंती आहे. पुन्हा एकदा गोव्याच्या जनतेला खूप खूप शुभेच्छा. आणि या सर्व कामामध्ये माननीय मुख्यमंत्री, श्रीपादजी, बाकी सगळे मंत्री, आमदार या सगळ्यांनी जे सहकार्य केलं त्याबद्दल त्यांना धन्यवाद देतो आणि पुन्हा एकदा गोव्याच्या जनतेला उज्ज्वल भविष्याच्या शुभेच्छा देऊन मी माझं बोलणं संपवतो. धन्यवाद. मनःपूर्वक धन्यवाद आदरणीय श्री नितीनजी गडकरी. उत्तम अशा आपण केलेल्या मार्गदर्शनाबद्दल. आपली दूरदृष्टी, गतिशक्ती, विविध संकल्पना, विकासाच्या दूरगामी आणि नाविन्यपूर्ण अशा कल्पना आणि एकूणच कार्याचा विस्तार, संपूर्ण देशाला जोडण्याचं महान कार्य आपण करत आहात आणि आपल्या कार्यात आपल्याला उदंड यश प्राप्त हो अशा शुभेच्छा समस्त गोवेकरांकडून आम्ही देतोय. आणि त्याचप्रमाणे गोमंतकाला दिलेल्या या अद्भुत उपहाराबद्दलही मनःपूर्वक धन्यवाद. इष्टांनो, एक रिक्वेस्ट असा, प्लीज सभागर सोडून कोणाच वच्चे नाही, 1-2 मिनिटांत कार्यावळ सोंपता. प्लीज सगळ्यांनी बसका घेवची, बसून रावचे. उपरांत हांव परतून एक फावट समेस्त गोंयकारांच्या वतीन आदरणीय गडकरीजींक मना काळजासावन देव बरें करूं म्हणटा आणि आदरणीय मुखेलमंत्री साहेबा लागीं मागता की तांणी आदरणीय गडकरीजींक ह्या सुंदर क्षणाची एक याद म्हणून भेट दिवची. गोंयची पारंपारीक कुणबी शाल आणि गोंयचे श्रद्धास्थान अशें दामबाबालो एक फोटो. गोवा सरकारच्या वतीनं आदरणीय श्री गडकरीजी यांना मनःपूर्वक धन्यवाद पुन्हा एकदा म्हणते. आदरणीय
सगळ्या लागी मागता राष्ट्रगीता खातीर उभे रावचे.